मस्त अशी उडदाची आमटी आज बनवणार आहोत। अगदी गावच्या पद्धतीने बनवतात तशी, बनवायला अत्यंत सोपी आणि सगळ्यांना नक्कीच आवडणारी। कांदा ज्या पद्धतीने भाजून घातलेला आहे त्याने चव जी आहे ती खूप छान लागते। पटपट रेसिपी बनवायला सुरुवात करूया। त्याआधी नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। इथे मी पाव वाटी काळी उडीद डाळ घेतलेली आहे। अंदाजे 4 माणसांसाठी उडीद डाळीची आमटी आपण बनवणार आहोत। तर मी इथे सगळ्यात आधी डाळ निवडून घेतलेली आहे। कधी कधी त्यामध्ये बारीक खडे असतात। त्यानंतर पाण्याने आपण ही धुवून स्वच्छ करून घेणार आहोत। डाळ धुवून घेतलेली आहे। त्यानंतर आपल्याला ही कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे। तर ही डाळ आपण कुकरच्या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया। डाळ शिजवून घेण्यासाठी आपण डाळीच्या डबल पाणी आपण इथे वापरणार आहोत, किंवा नॉर्मली तूर डाळ शिजवताना आपण जसं पाण्याचं प्रमाण ठेवतो तेवढं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे। 4 शिट्ट्या लावून आपण ही शिजवून घेणार आहोत। 4 शिट्ट्या घेऊन कुकर पूर्ण थंड झालेला आहे आणि इथे पाहू शकता डाळ किती छान शिजलेली आहे। तर आता डाळीसाठी लागणाऱ्या मसाल्याची तयारी करूया। मसाला बनवण्यासाठी मी इथे हे भाजलेलं खोबरं, अंदाजे 2 चमचे खोबरं आहे, भाजून घेतलेलं आहे। हे वाटून घेऊया। सेपरेट वाटलं तर खोबरं जे आहे ते व्यवस्थित बारीक होतं, इथे पाहू शकता। वाटलेल्या खोबऱ्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या आपण टाकणार आहोत। त्यानंतर मी इथे 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तुकडे करून। तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता। त्यानंतर आमटीतलं मेन साहित्य ज्याने चव जी आहे आमटीची खूप छान होते तो म्हणजे हा भाजून घेतलेला कांदा। कांदा कसा भाजून घेतलेला आहे गॅसवर ते आपण पाहूया। सगळ्यात आधी काय करायचं आहे, कांदा जो आहे आपल्याला फोडायचा आहे। मी इथे लाटण्याचा वापर करत आहे, वरवंट्याचा देखील वापर करू शकतो आपण। कांदा फोडल्यामुळे काय होईल, कांद्याच्या ज्या आतल्या पाकळ्या आहेत त्या सैल होतात आणि जेव्हा आपण हा गॅसवर भाजतो तेव्हा तो आतून व्यवस्थित भाजला जातो। इथे पाहू शकता कांदा जो आहे आतून मोकळा झालेला आहे। आता आपण हा गॅसवर भाजून घेणार आहोत। या पद्धतीने गॅसवर ठेवून आपण हा कांदा भाजून घेणार आहोत। कांदा भाजताना हा सगळीकडनं असा फिरवून भाजून घ्यायचा आहे एका साईडने। कांदा जसजसा आतून भाजला जातो तसा त्याचा सुंदर सुगंध यायला सुरुवात होते। चुलीवर देखील या पद्धतीने कांदा भाजतात, आमटीची जो अतिशय सुंदर येते। आपल्याकडे चूल नाही पण आपण गॅसवर भाजूया। कांदा एकदम गरम आहे, एकदम मस्त असा स्मोकी फ्लेवर त्याचा येत आहे। तर काय करायचं आहे, आता याची जी बाहेरची साल आहे ती थोडीशी काळी झालेली ती आपण काढून घेणार आहोत। आता काय करायचं आहे, मिक्सरमध्ये घालायचं आहे। त्याआधी आपण याचे तुकडे करूया। आता हा भाजलेला कांदा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। त्यानंतर टाकूया थोडीशी हिरवीगार कोथिंबीर। तर मिक्सरमध्ये सगळा मसाला वाटून आपला तयार आहे। मसाला वाटून तयार झालेला आहे, तर फोडणीची तयारी करूया। तर इथे कढई गरम झालेली आहे, तर 2 चमचे तेल टाकत आहे। तेल तापलेलं आहे तर त्यात पाव चमचा जिरं टाकूया। जिरी तडतडल्याच्या नंतर आपण टाकणार आहोत 7 ते 8 ठेचलेल्या लसूण पाकळ्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं। फोडणी मिक्स करून घेऊया। 2 चिमूट हिंग घालूया। त्यानंतर आपण हा वाटलेला मसाला टाकून घेणार आहोत। गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूया आणि मसाला परतवून घेऊया। मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेऊया। पाव चमचा हळद टाकूया। त्यानंतर 1 चमचा बारीक कापलेली कोथिंबीर, सगळं मिक्स करून घेऊया। आता ही शिजवलेली डाळ आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत। सगळं मिक्स करून घेऊया। आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया। चवीपुरतं मीठ टाकूया। पाणी आणि मीठ टाकल्याच्या नंतर आपण हे मिक्स करून घेऊया। आमटीची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे आणि त्यानुसार पाणी जे आहे आपण ॲड करणार आहोत। फार घट्ट असेल तरच पाणी ॲड करायचं आहे। प्रत्येक भागामध्ये आमटी करण्याची पद्धत जी आहे नक्कीच वेगवेगळी असेल, पण ह्या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि खायला याच्याबरोबर स्पेशली बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी खा आणि त्याबरोबर लसणाची चटणी किंवा खरडा
आणि जोडीला कांदा. हे असं कॉम्बिनेशन असेल तर उडदाची आमटी खायला अजूनच छान लागते. लसूण चटणी आणि खरड्याची रेसिपी देखील आपण अपलोड केलेली आहे, तर ती रेसिपी सुद्धा तुम्ही पाहू शकता. उकळी आलेली आहे आमटीला आणि खूप सुंदर सुगंध येत आहे. 4 ते 5 मिनिट आपण ही आमटी उकळवून घेणार आहोत. गरमागरम स्मोकी फ्लेवर असलेली उडदाची आमटी तयार आहे. साध्या सोप्या पद्धतीने केलेली उडदाची आमटी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हीही घरी करून पहा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी किटी किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.